नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, मी पद्मजा। पद्मजाज किचन मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे। आज आपण करणार आहोत दिवाळी फराळामधील अत्यंत महत्त्वाचा पदार्थ भाजणीची चकली। आज आपण चकलीची भाजणी तयार करण्यापासून ते पूर्ण चकली होईपर्यंतची संपूर्ण कृती पाहणार आहोत। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। भाजणी तयार करण्यासाठी मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, 1/2 वाटी मूग डाळ, 1/2 वाटी मी उडीद डाळ, त्याच्यापेक्षा 1/2 इथे मसूर डाळ घेतलेली आहे, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत, 1/2 वाटी धने घेतलेले आहेत, 1/2 वाटी साबुदाणा आणि 2 मोठे चमचे मी इथे जिरे घेतलेले आहेत आणि 1 चमचा इथे ओवा घेतलेला आहे। आता आपण डाळी आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे। आता आपण हे वाटीमधील साहित्य साईडला ठेवून घेऊ आणि डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ। स्वच्छ धुवून घेऊन थोडंसं आपण चाळणीमध्ये निथळत ठेवायचं आहे, म्हणजे पाणी निघून जाईल। आणि स्वच्छ एका कपड्यावरती आपल्याला ह्या सावलीमध्ये घरातच वाळत घालायचं आहे। जवळपास आपल्याला 1 तासभर ह्या डाळी आणि तांदूळ वाळत घालावे लागतील, सावलीमध्ये वाळवायचे आहेत हे लक्षात ठेवा। इथे मी डायनिंगवरती स्वच्छ एक मोठा रुमाल अंथरलेला आहे आणि डाळी आणि तांदूळ वाळत घातलेले आहेत। तुम्ही पाहू शकता आता जवळपास आपला डाळ आणि तांदूळ वाळत घालून मध्ये आधे मी एकदा हात दिलेला होता याला आणि आता छान 1 तास झालेला आहे आणि आपल्याला पाहिजे तशा डाळी आणि तांदूळ सुकलेले आहेत। यानंतर आपण घेतलेले सर्व साहित्य एक एक करून भाजून घेणार आहोत। सुरुवातीला मी ते तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळाचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। आणि इथे अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे सर्व साहित्य लो फ्लेमवरती भाजायचे आहे। आपल्याला थोडासा वेळ जातो पण चकली अगदी कुरकुरीत आणि छान होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ही। तुम्ही हे सर्व साहित्य कशाप्रकारे भाजता हे पहा। आता आपण हरभरा डाळ घातलेली आहे, हे पहा कलर चेंज झालेला आहे आता डाळीचा, तुम्ही पाहू शकता। आणि मस्त असं लो फ्लेमवरती छान असं भाजल्यामुळेच आपली चकली खूप खमंग होते। यानंतर आता आपण मूग डाळ घालून घेऊ। मूग डाळीचा एक कलर आता छान चेंज होईपर्यंत आपण भाजणार आहोत। हे पहा अगदी छान भाजली आहे, तुम्ही पाहू शकता अगदी छान। आता आपण मूग डाळ काढून घेऊया। यानंतर आता आपण उडीद डाळ भाजून घेऊया। अत्यंत छान होते ही चकली, तुम्ही या प्रमाणानुसार नक्की करून बघा, खूप कुरकुरीत आणि अगदी स्वादिष्ट होते। आणि तुम्ही ही भाजणी जवळपास 2 महिन्यापर्यंत रूम टेम्परेचरला स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा चकली करून खाऊ शकता। उडीद डाळ ही आपली आता अगदी छान भाजली गेलेली आहे। यानंतर आता आपण मसूर डाळ भाजून घेऊया। मसूर डाळ अगदी पटकन भाजल्या जाते, हे पहा अगदी छान भाजली आहे। आता आपल्या डाळी सर्व झालेल्या आहेत भाजून। यानंतर आता आपण पोहे घालून घेऊ। पोहे ही आपल्याला अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, हे पहा अगदी छान भाजले आहेत। यानंतर आता आपण साबुदाणा घालूया। साबुदाणा भाजल्यानंतर अगदी छान फुलतो, हे पहा साईजमध्ये थोडासा मोठा होतो तो। यानंतर आता आपण धणे घालून घेऊ। धण्याचा छान कलर चेंज होईल ते। यानंतर आता आपण जिरे घालूया। आता लास्ट राहिला आपला ओवा। आता हे आपले सर्व साहित्य आता भाजले आहे, हे आपण आता छान दळून आणणार आहोत गिरणीवरतून। थंड होण्यासाठी आपण हे प्लेटमध्ये काढलेले आहे। यानंतर थंड झाल्यानंतर आपण छान याचे बारीक पीठ तयार करून आणणार आहोत गिरणीमधून। हे पहा अगदी छान असे आपले सर्व भाजणी तयार झालेली आहे। आणि हे पहा
आपली चकली भाजणी आता अगदी छान तयार झालेली आहे। मस्त असे बारीक पीठ तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण केव्हाही चकली करू शकतो आणि खाऊ शकतो। आज आपण इथे थोडीशी चकली करून पाहूया। त्यासाठी आपण सुरुवातीला उकड काढणार आहोत। त्यासाठी मी कढईमध्ये 2 वाटी पाणी घातलेले आहे। यामध्ये आता आपण हळदी पावडर घालूया। मी इथे 1/2 चमचा हळदी पावडर घातले। 1 चमचा आपण इथे लाल मिरची पावडर घालू। तुम्ही इथे मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता आवडीनुसार। थोडासा हिंग घातलेला आहे आणि अगदी मी 1 चमचा इथे तेल घातलेलं आहे। तेल यापेक्षा जास्त घालायचं नाही आपल्याला। याला मोहून घालण्याची अजिबात आवश्यकता नसते। चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर असे तीळ घातलेले आहेत। हे मिक्स करून घेऊ आणि याला छान एक उकळी आणून घेऊया आपण। हे पहा, उकळी छान आलेली आहे। आता आपण इथे 2 वाटी पाणी घातलेलं आहे, तर याचे प्रमाण असे आहे की आपण 2 वाटीच पीठ घालणार आहोत। 2 वाटी पाण्यासाठी आपण इथे 2 वाटी पीठ, हे प्रमाण अगदी योग्य आहे। आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ। हे पहा या प्रकारे याची उकड काढल्यानंतर अगदी चकली खूप छान होते। आता मी गॅस बंद केलेला आहे। पहा, छान व्यवस्थित मिक्स केलेला आहे। आता आपण याला एक झाकण ठेवून 10 मिनिट असे झाकून ठेवणार आहोत। हे पहा, 10 मिनिट झालेले आहेत आणि या पिठाला अगदी छान वाफ आलेली आहे। आणि आपल्याला हे पीठ छान थोडेसे कोमट असतानाच छान मळून घ्यायचे आहे। कढई थोडीशी गरम असल्यामुळे आपण एका दुसऱ्या बोलमध्ये हे काढून घेऊ। आणि आपल्याला इथे पाणी वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाही। ह्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे। यामध्येच हे पीठ अगदी छान भिजले जाते। आपण अगदी छान जसे जसे मळत जाऊ पीठ, हे अगदी तसे तसे अगदी छान मऊ होते। हे पहा, अगदी छान एक 5 ते 6 मिनिट लागतात आपल्याला हे पीठ व्यवस्थित असे मळून घेण्यासाठी। हे पहा, अगदी छान झाले आहे। आता तुम्ही पाहू शकता कलरही अगदी छान आलेला आहे। आता आपण, मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला चकलीची आपण ही प्लेट घेतलेली आहे। आता आपण यामध्ये थोडंसं एक मी चमचाभर तेल घेतलेलं आहे, याला आतून आपण साच्याला व्यवस्थित लावून घेऊया। हे पहा या प्रकारे। आणि आपण थोडंसं एक पीठ काढून साच्यामध्ये घालून घेऊ। हे पहा, आणि एका प्लेटमध्ये आता आपण चकल्या करून घेऊया। चकल्याची साईज तुम्हाला हवी तशी इथे तुम्ही मोठी किंवा छोटी ठेवू शकता। हे पहा, अगदी छान चकली होत आहे आपली, तुम्ही पाहू शकता। आणि मस्त असे आपण जे साईडचे जे एजेस आहेत ते छान आपण असे लावून घ्यायचे आहेत, चिटकवून घ्यायचे आहेत। हे पहा, याच प्रकारे आता आपण चकल्या करून घेऊया। 3 ते 4 चकल्या केल्यानंतर आपण तळून घेऊया लागलीच। हे पहा, याचे जे टोक आहेत ते आपण जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित या प्रकारे। म्हणजे चकली आपण तेलात सोडल्यानंतर ती पसरत नाही किंवा टोक सुटत नाही। दाबून घेऊया आपण त्याचे टोक। आणखी 1 चकली करून घेऊ आपण। यानंतर आता आपण चकल्या तळून घेणार आहोत। कढईमधील तेलही अगदी छान गरम झालेले आहे। आपण थोडंसं पीठ घालून चेक करून घेतलेलं आहे। यानंतर आता आपण चकली घालून घेऊया। ही चकली आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती अगदी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे आपल्याला। इथे तुम्ही ॲट अ टाईम 2 चकल्या घालू शकता।
हे पहा अगदी छान तळत आहे। आणि आपल्या चॅनलवरती भरपूर असे फराळाचे पदार्थ आहेत, तुम्ही तेही बाकी जाऊन चेक करू शकता। आणि तुम्हाला कुठले पदार्थ आणखी पाहायला आवडतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता। हे पहा अगदी छान अशी आपली चकली तयार झालेली आहे। याच प्रकारे आता आपण चकल्या तळून घेऊया। आणि तुम्हालाही आजची आपली चकलीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। सोबतच तुम्ही जर चॅनलवरती आपल्या फर्स्ट टाईम आलेले असाल किंवा पहिल्याच वेळेस आलेले असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका। त्यामुळे तुम्हाला रेसिपी अपलोड झाल्याबरोबर नोटिफिकेशन येईल आणि रेसिपी पाहायला तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद।